ताज्या बातम्या आपल्या मोबाईल वर पाहण्यासाठी एस प्राइम मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा। मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली। दस्तूर खुद आईनेच पोटच्या 3 मुलींना विहिरीत ढकलून खून केलाय। अंधश्रद्धेतून मानसिकता बिघडलेल्या आईने विहिरीत ढकलून 3 चिमुकल्या मुलींचा बळी घेतलाय। कधी कधी आईला माता न तू वैरिणी असे म्हटले जाते, कारण जगातील प्रत्येक आई मुलासाठी कोणत्याही थरला जाते तर मुलांचा सांभाळ करण्यासाठी आतोनात कष्ट घेते। मात्र तीच आई मुलांच्या जीवावर उठते तेव्हा तिला वैरिणी असे म्हटलं जातं। ही महिला तिच्या मुलींची हत्या केल्यानंतर त्यांचे मृतदेह विहिरीत टाकून फरार झाली होती। दरम्यान या महिलेला कशाची तरी बाधा झाल्याचं समजतंय। तिच्यावर तांत्रिकाकडून उपचारही सुरू होते असा दावा तिच्या कुटुंबियांनी केलाय। धार जिल्ह्यातील श्यामपुरा येथे 3 लहान मुलींचे मृतदेह विहिरीत सापडले असून मिळालेल्या माहितीनुसार ही महिला खिलेडी गावातील रहिवाशी आहे। ती 3 मुलीसह श्यामपुरा गावात विवाहात सहभागी होण्यासाठी आली होती। त्यानंतर ती मुलींना आंबे तोडायचे आहेत असे सांगून निघून गेली। संध्याकाळपर्यंत न परतल्याने कुटुंबियांनी तिची शोधाशोध केली तेव्हा विहिरीजवळ एका मुलीचा मृतदेह सापडला। त्यानंतर आजूबाजूला पाहिले असते आणखीन 2 मुलींचे मृतदेह सापडले। माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले। त्यांनी मृतदेह जप्त करून पोस्टमॉर्टमसाठी पाठवले। त्यानंतर विहिरीत महिलेचा शोध घेण्यात आला, मात्र तिचा मृतदेह सापडला नाही। त्यानंतर पोलिसांनी तिची शोधाशोध सुरू केली। तपासादरम्यान ती एका तलावाशेजारी बसल्याचे समजले। त्यानंतर पोलिसांनी तिला जाऊन अटक केली। चौकशीमध्ये तिने मुलींना विहिरीत ढकलून फरार झाल्याचे कबूल केले। दरम्यान हे संपूर्ण कुटुंब अंधविश्वासाची शिकार झालेले आहे। या महिलेला कुणाची तरी बाधा झाल्याचं समजतंय। ती मानसिकदृष्ट्या त्यामुळे त्रस्त होती। तिच्यावर तांत्रिकाकडून उपचार सुरू असल्याचा दावा नातेवाईकांनी केला आहे।